ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि, राजा राम कृष्ण हरि। ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, बोल ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तुकाराम। विठ्ठल विठ्ठल जय हरि विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरि विठ्ठल। ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु। जय विठ्ठले रघुराई, जय विठ्ठले रघुराई, जय विठ्ठले रघुराई, जय विठ्ठले रघुराई। जय जय विठ्ठले रघुराई, जय जय विठ्ठले रघुराई, जय विठ्ठले रघुराई, जय विठ्ठले रघुराई, जय विठ्ठले रघुराई, जय विठ्ठले रघुराई। जय जय विठ्ठले रघुराई, जय जय विठ्ठले रघुराई। ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम। ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम। ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम। ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, बोल ज्ञानबा तुकाराम। विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला। ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तु बोल, ज्ञानबा तु बोल, बोल ज्ञानबा तु बोल। निघाले पायी वारकरी विठ्ठलाच्या दर्शनाला, निघाले पायी वारकरी विठ्ठलाच्या दर्शनाला, निघाले पायी वारकरी विठ्ठलाच्या दर्शनाला, निघाले पायी वारकरी
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, बोला ज्ञानोबा तुकाराम, बोला ज्ञानोबा तुकाराम. ये रे ज्ञानोबा, ये रे ज्ञानोबा, ये रे ज्ञानोबा, ये रे तुकाराम. ये रे ज्ञानोबा, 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 ये रे तुकाराम. ये रे ज्ञानोबा, ये रे ज्ञानोबा, ये रे ज्ञानोबा, ये रे तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. या पंढरीच्या विठोबाला निरोप माझा सांगा, या पंढरीच्या विठोबाला निरोप माझा सांगा. या रखुमाईच्या विठोबाला निरोप माझा सांगा, या रखुमाईच्या विठोबाला निरोप माझा सांगा. आषाढी कार्तिकी यात्रा भरते, आषाढी कार्तिकी यात्रा भरते, आषाढी कार्तिकी यात्रा भरते, आषाढी कार्तिकी यात्रा भरते. रायाचा भाडी मान, रायाचा भाडी मान, रायाचा भाडी मान, रायाचा भाडी मान. या पंढरीच्या विठोबाला निरोप माझा सांगा, या पंढरीच्या विठोबाला निरोप माझा सांगा. या रखुमाईच्या विठोबाला निरोप माझा सांगा, या रखुमाईच्या विठोबाला निरोप माझा सांगा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. तू सबाप तू माऊली माय सुखाची सावली, तू सबाप तू माऊली माय सुखाची सावली. दीन सकळाचा पाठी राखा, संत सज्जन भात साखा, सकळाचा पाठी राखा, संत सज्जन भात साखा. हा जन्म तुझिया पायी, तुझा विडल तो तुझे काही. हा जन्म तुझिया पायी, तुझा विडल तो तुझे काही. देवदूताच कर्म झाला, देवदूताच कर्म झाला. दे दर्शन हरी विठ्ठला, दे दर्शन हरी विठ्ठला, दे दर्शन हरी विठ्ठला, दे दर्शन हरी विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय
निर्णय कमिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री नरेंद्र सावईकरजी, जे की फॉर्मर MP होते आपले, आणि गोवा बागायतदार सारख्या एक शिखर संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. त्यांच्याबरोबर आहेत श्री सर्वानंद भगत, जे की जनरल सेक्रेटरी आहेत भाजपा पक्षाचे, आणि आपल्यासमोर आता लवकरच येत आहेत ते म्हणजे गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी. शिवोलीचा ग्रुप भूमिका महिला मंडळ शिवोलीचा ग्रुपने लवकर पुढे यावं. भूमिका महिला मंडळातील सदस्यांनी कृपया पुढे यावं आपलं दिंडीपत्रक सादर करण्यासाठी. भूमिका महिला मंडळ शिवोली कृपया लवकर पुढे यावं. या स्पर्धेतील चौथं पथक आपल्या समोर येत आहे ते म्हणजे भूमिका महिला मंडळ शिवोली. स्टेजवर त्यांना काम नाही, त्यांनी कृपया खाली उतरावं. गेस्ट आपले प्रमुख पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासाठी व्यासपीठ खाली करावं अशी विनंती करतो. जरा प्लीज स्टेज खाली करावा विनंती करतो मी तुम्हाला. अरे बाबा आपल्या समोर सादर होत आहे भूमिका महिला मंडळ. ज्यांना व्यासपीठावर काम नाही तर मागच्या कोपऱ्याची मुलं माझ्या सगळ्यावर सगळ्यावर आहे. प्लीज परत सांगवा लावू नका प्लीज. सगळ्यावर कोणच्या रावले तर माझे सगळे सगळ्यावर प्लीज. विनंती करतो भूमिका महिला मंडळाला की त्यांनी आपली दिंडी सुरू करावी. तोपर्यंत स्टेजवर ज्यांना काम नाही त्यांनी कृपया सगळ्यांनी खाली उतरावं. स्टेज खाली करतो म्हणजे लक्ष्मीनारायण डिग्री पटेल वास्को त्यानंतर आपल्या समोर येत आहे भूमिका महिला मंडळ. त्यानंतर श्री रामनाथ दामोदर संघ मंडळ त्यांनी तयार राहावं. श्री रामनाथ दामोदर संघ मंडळ यांनी तयार राहावं.
विनंती करतो भूमिका महिला मंडळाला की त्यांनी आपलं सादरीकरण सुरू करावं. स्वागत करत आहोत गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, त्याचबरोबर सुभाष फळदेसाईजी, भाजप अध्यक्ष दामू नाईक, श्री दिगंबर कामतजी, सर्व मान्यवरांचं आजच्या या दिंडी पथक स्पर्धेसाठी मी इथे स्वागत करीत आहोत. मान्यवर व्यासपीठावर येण्याआधी मी विनंती करतो भूमिका महिला मंडळाला की त्यांनी आपलं सादरीकरण सुरू करावं. भूमिका महिला मंडळाने आपलं सादरीकरण सुरू करावं. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ महाराज की श्री क्षेत्रपाल महाराज की श्री भूमिका माता की श्री ज्ञानदेव राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
याच्यानंतर आपल्या समोर येत आहे रामनाथ कला संघ मडगाव. रामनाथ कला संघ मडगावच्या स्पर्धकांनी कृपया लगेच आत यावं आणि आपल्या जागा घ्याव्या. स्टेजवर ज्यांना काम नाही त्यांनी कृपया खाली जावं, कारण पाहुणे सगळे वर यायचे. मग जर स्टेजवरून खाली जावं. श्री दामबाबाले घोडे सांस्कृतिक मंडळ गेले 19 वर्ष ही स्पर्धा घडवून आणत आहे आणि हे 20वे वर्ष आहे. यंदा बक्षीसही खूप आकर्षित ठेवण्यात आलेली आहे. त्या स्पर्धेसाठी दिंडी पथकाला प्रथम बक्षीस आहे ते आहे 51,000 रुपयाचं. द्वितीय पारितोषिक आहे ते 31,000 रुपयाचं. तृतीय पारितोषिक आहे ते 25,000 रुपयाचं. त्यानंतर प्रत्येकी 3 उत्तेजनार्थ बक्षिसं दिली जातील, प्रत्येकी 10,000 रुपयाची. वैयक्तिक बक्षिसं जी आहेत ती आहेत पखवाज वादक, वेशभूषा आणि गायक, प्रत्येकी 22,000 रुपये. विनंती आहे रामनाथ दामोदर कला संघाच्या कलाकारांना की त्यांनी तत्काळ सादरीकरणासाठी पुढे यावं. आकाशकंदील स्पर्धा इथे 2 विभागात घेतली गेली आहे, एक कलात्मक विभाग आणि दुसरा पारंपरिक विभाग. कलात्मक विभागासाठी 6,001 रुपये प्रथम पारितोषिक आहे. त्यानंतरची बक्षीस आहे 5,001, 4,001, 3,001 आणि 2,001. त्याचबरोबर प्रशस्ती पत्रक दिली जाणार आहे. पारंपरिक आकाशकंदीलासाठी प्रथम पारितोषिक आहे 4,001 रुपयांचं. त्यानंतर 3,001, 2,501, 1,501 आणि 1,001. सहभागी प्रत्येक स्पर्धकाला 300 रुपये मानधन दिलं जाणार आहे. त्यानंतर आहे भाज्या व फळे कोरणे. त्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे 3,001. त्यानंतरची बक्षीस आहे 2,001, 1,001 व प्रशस्ती पत्रक. कृपया स्टेअरकेस तिथे पायऱ्यांवर थांबू नये. गेस्ट सगळे वर यायचे. रामनाथ दामोदर कला संघाच्या कलाकारांनी लवकर पुढे यावं. हॅलो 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 रामनाथ दामोदर कला संघानंतर राष्ट्रवादी प्रभू पंचायत दिंडी पथक कामुर्ली यांनी तयार राहावं. राष्ट्रवादी प्रभू पंचायत दिंडी पथक कामुर्ली यांनी तयार राहावं. त्यानंतरचे जे गट आहेत ते आहेत आपसो वाटेश्वर दिंडी पथक आणि दाड महादेव सातेरी दिंडी पथक. हॅलो हॅलो आपल्या समोर सादर होते ते आहे रामनाथ कला संघ, रामनाथ दामोदर कला संघ मडगाव. हॅलो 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 विनंती करतो
दामोदर कला संघाला की लवकर सुरुवात करावी. हल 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 रिंगण फक्त 10 मिनिटाचं असेल, याची नोंद घ्यावी. स्पर्धक गटाने नोंद घ्यावी. रिंगण फक्त 10 मिनिटाचं असेल. तर आपल्या समोर सादर करीत आहे रामदास दामोदर कला संघ मडगाव. आमच्याकडे मुलं या सोशल मीडियावर आम्ही खबर आहे का पुंडलिक वरदे श्री पंढरीनाथ महाराज की जय. श्री रामनाथ दामोदर महाराज की जय. श्री ज्ञानदेव राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण. राम कृष्ण उच्चारा राम कृष्ण उच्चारा.
आळंदी दिंडी आळंदी देऊना
जोरदार टाळ्यो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गावच्यो. श्रीराम बाबाल्या घोड्याच्या वतीन हांव डॉक्टर मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचे स्वागत करता. त्याचबरोबर आमचे मदीं आसात PWD मिनिस्टर मडगांवचे आमदार दिगंबर कामत, त्याचबरोबर आमचे मंत्री बाब सुभाष फळदेसाय, आमचे आमदार आणि कुर्तड्या वेले आमदार आमचे मित्र निलेश काबराल, आमचे हांगसरले चेअरपर्सन दामू शिरोडकर, आमचे नरेंद्र सावयकर, सर्वानंद भगत, नगरात काउन्सिलर आमचे बबिता, त्याचबरोबर सगळे काउन्सिलर जाले आनी हांगसर जमिल्ले पत्रकारांक तुमी चड वेळ घेना कारण मातसो पावस थांबला. पण आमकां सगळ्यांक खोशी इतली आसा की ह्या दिंडी महोत्सवाच्या निमतान आमचे बरोबर जशे लोक सगळे हांगा येतात आनी गर्दी करतात तसो मातसो ही दिंडी पळोवपाक पावसूय मातसो येता आनी वता. आनी हे दिंडेक भितर व्हडलें अप्रूप जें आसा तें म्हटल्यार हें हांगासर दाम बाबाल्या घोड्याचे सर्तीचे निमतान आमी हांगा रिंगण करतात तें रिंगण. आनी हें रिंगण पळोवपाक सगळ्या गांवचे अनेक लोक हांगा हजर जातात. आणि ह्या रिंगणात आमच्या दिंडीच्या सांस्कृतिक दायजाचे ज्या प्रकारे प्रकटीकरण करतात ते प्रकटीकरण हांगा पळयतात. आणि म्हणून चड वेळ घेनासतना हांव हांगासर आशिल्ले सगळे विविध आनी 16 पंगड आसात त्या पंगडाचो हांगासर हे जातलो प्रकटीकरण जातलें. आनी त्या खातीर हांव मातशी मोकळी करून आनी मागीर नेक्स्ट टायम मागीर उलोवया इतलें म्हणटाले आनी म्हजी 2 उतरां सोंपयतना ह्या सगळ्या म्हाजे वयल्या मानेस्तांचें स्वागत करता. तुमकां सगळ्यांक देवा दामबाबा कडेन तशेंच ह्या दिंडीच्या निमतान विठ्ठल रखुमा कडेन मागता की सगळ्यांक बरें आयुश्य आरोग्य स्वास्थ्य मेळचें, सगळ्यांचें बरें कर कल्याण कर इतलेंच म्हणटा आनी म्हजे वाणीक हांव विराम दिता. बोलो श्री रामनाथ दामोदर महाराज की देव बरें करूं. सर आमी मडगांवा भितर आसा दिल्ली हांगा मडगांव जाता. मडगांवचे आमदार आमचे मदीं आसात माननीय ते उलयनात. माननीय मुख्यमंत्री हांगा आसात. मागता माननीय मुख्यमंत्री त्यांनी आमकां सगळ्यांक संबोधीत करचे. बाब दोतोर प्रमोद सावंत. श्री रामनाथ दामोदर महाराज की श्री रामनाथ दामोदर महाराज की श्री विठ्ठल रुक्माई की श्री विठ्ठल रुक्माई की. दामबाबाल्या घोड्या यांच्यानी आयोजित केल्ल्या ह्या दिंडीच्या स्पर्धेक व्यासपीठाचेर आशिल्ले सगळे मानेस बाब दिगंबर कामत, दामू नायक, निलेश काबराल, सुभाष फळदेसाय, नरेंद्र सावयकर, नगराध्यक्ष दामू शिरोडकर आणि बाकी सगळे आणि खास करून वांटेकारी जावपी सगळी दिंडी पथकां हरिमंदिर आणि विठ्ठल मंदिर हाचे दर्शन घेतल्या उपरांत दिंडे येयल्ल्यासारखे पावन जाता. आणि ते पावन जाल्या उपरांत विठ्ठल रखुमाईचे दर्शन साक्षात हांगा जाता. जय हरी विठ्ठल. ओके. सो आम्ही जसे म्हणटा की संत तुकाराम आसतलो ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हांचे सगळ्यांचे दर्शन तुम्ही घडोवन हाडटा. आणि आम्ही जसे म्हणटा की संत तुकारामाक व्हरपा खातीर जसे पुष्पक विमान आयिल्ले ते पुष्पक विमानाचे दर्शन आतांच घडोवन आयले. नवीन पिढीक आमची संस्कृती समजून सांगपा खातीर आणि इतिहास समजून सांगपा खातीर हे खूब बरें माध्यम आसा. आणि विशेष करून तुम्ही केल्ली कला ही पळोवपा खातीर हे सगळे लोक हांगासर जमल्या. म्हणून हांव ज्या ज्या पथकां वांटेकारी जातात त्या सगळ्या पथकांचे हांव मनापासून अभिनंदन करता. धाकल्या भुरग्या पासून जाणट्या पर्यंत तुमचे नृत्य आणि कला जी हांगा सादर करता ताका तोड ना. तुमची तोखणाय करीत तितकी थोडी. म्हणून खरोखरच आणि ही शक्ती आणि बुद्धी तुमकां देव विठ्ठल रखुमाईच्या भक्तीनच तुमकां मेळटा. आणि देव विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत अशाच पद्दतीत ही कला सादर करपाक तुमकां सातत्यात मेळचे. मडगांवांतल्या दिंडीक राज्य महोत्सव दिल्या उपरांत पयलेच फावटी आमी तांकां पुराय जो सहकार्य जाय ते सातत्यात केला. हाज्या फाटलो आमचो उद्देश जो आसा सरकार गोंयांतल्या लोकांक एक संस्कृतीमय वातावरण घडोवपा खातीर एक कलाकारांक वाव दिवपा खातीर आणि जाका म्हणटा ह्या युगात सुद्धा आणि ह्या डिजिटल युगात सुद्धा म्हणजे पंढरपुरातल्या विठ्ठल रखुमाईची भक्ती करपी लोक फक्त महाराष्ट्रात ना जाल्यार ते आमच्या गोंयांतूय आसा हे तुमी आमकां साध्य करून दाखयता. म्हणून तर दर वर्सा पायी वचपी वारी आसतल्यो किंवा ह्या दिंडेक येवपी वारी आसतल्यो ह्यो सातत्यात दर वर्सा वाडटा.
आणि हातूंतल्यान भर घालतात म्हणजे आमचे धाकलेशे भुरगे जे सोपान मुक्ताबाई ज्ञानदेव सगळे जाण ते खुद्द हांगासर त्याच रुपांतल्यान जाता आणि ह्या निमित्तान तांकां तांचो इतिहास तांची संस्कृती तांची कला ही तांकां कळटा तांचेय गुण तांच्यांनी सगळे अंगरकीचे अशें म्हाका दिसता आणि आज परत एकदा तुमकां सगळ्या जाणांक हांव ह्या दिंडी उत्सवाच्यो शुभेच्छा दिता आसतना गोंयभरांतले लोक ह्या दिंडी उत्सवाच्या निमित्तान हांगासर येता त्या सगळ्या जाणांक हांव शुभेच्छा दिता आणि ही दिंडीचो राज्य महोत्सवाचो हो असोच कार्यक्रम दर वर्सा आनीकूय मोठो जावचो तुमचो सगळ्यांचो आशिर्वाद हो आणि दामबाबाचो आशिर्वाद विठ्ठल रखुमाईचो आशिर्वाद हो म्हाका आणि माझ्या सरकाराचेर हो कायमचो आसचो हे तुमच्या लागीं तितकें मागता आणि हांव म्हजे वाणी विराम दिता परत एकदा जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल खूप खूप धन्यवाद देव बरें करूं माननीय मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत हांगा हो फॉर्मल कार्यक्रम हांगा सोंपता हाजे फुडें दिंडी हांगा जी आसली सगळे आपली प्रेझेंटेशन दितली ही तांबोलीची दिंडी नंबर 7 सगळ्या उपस्थितांचे आम्ही चड आणि चड आभारी आसा यानंतर राष्ट्रवादी प्रभू पंचायत दिंडी पथक कामुर्ली यांनी लगेच सुरुवात करावी आपल्या सादरीकरणाला हॅलो राष्ट्रवादी प्रभू पंचायत दिंडी पथक कामुर्ली हॅलो हॅलो चेक हॅलो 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 चेक हॅलो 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 ठीक बोला पुंडलिक वरदे श्री गजानन श्री राष्ट्रवादी प्रभू पंचायत श्री साईनाथ श्री दामोदर श्री ज्ञानदेव हरी जय जय राम राम कृष्ण हरी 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 हरी जय जय राम
मृदुंगाचा नाद ऐकुनी भक्त नाचते अंगाणी मृदुंगाचा नाद ऐकुनी भक्त नाचते अंगाणी झाले विठूचा खेळा रिंगणाच्या अंगणी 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 जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल
आपसो वाटेश्वर दिंडी पथक मडगाव आपल्या समोर आता सादरीकरण करणार आहे. हल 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 हेलो हेलो हल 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 आता आपल्या समोर सादर होत आहे आपसो वाटेश्वर दिंडी पथक मडगाव आणि त्याच्यानंतर येणार आहे श्री दाड महादेव सातेरी दिंडी पथक. हॅलो श्री दाड महादेव सातेरी दिंडी पथक यांनी तयार राहावं होईल सादरी करण्यासाठी. श्री दाड महादेव सातेरी दिंडी पथकाने तयार राहावं. आता समोर आपल्या समोर सादर करतायत श्री आपसो वाटेश्वर दिंडी पथक मडगाव.